आता सुरुवात करूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे बांधकाम सुरू आहे त्यामुळे थोडासा आवाजाचा डिस्टर्बन्स आहे, पण तरी पण आपण व्यवस्थित क्लास घ्यायचा प्रयत्न करूया. फक्त माझा आवाज ऐकू येतोय ना? सर्वांनी सांगूया. मग त्याची व्यवस्थित येतो ना आवाज? हो माताजी, येतोय, बरोबर येतोय. हो माताजी. हरे कृष्ण. आपण सर्वात प्रथम इथे सगळे उपस्थित भक्तांचं इस्कॉन मंगलोरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण सर्वात प्रथम आपल्या क्लासची नेहमीप्रमाणे सुरुवात जे आहे ते गुरूंच्या चरणी प्रार्थना करून मंगलाचरण म्हणून करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टां स्थापितं येन भूतले स्वयं रूपं कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पादांचे गुणविचारते विचारणे आवश्य ते कृष्ण करुणा सिंधू तेन जन्मो जगत्पते भक्तिशो भक्तिपात्रं राधा गेले असते तप्तकांचन गौरांगी राधे वृंदावन सरी वसराम प्रणमामि हरिहे राजा संकटहरस्ते सुखसंजित एवच पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमः. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमोऽस्ते सरस्वती देवे गौरवाणि प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी आशतोषसारि श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे श्री राधा गोविंद की जय. श्री महाप्रभु की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. आपण अद्वैताचार्यांचं चरित्र आहे तर ते अभ्यासणार आहोत. तर अद्वैत आचार्य जे आहेत तर ते पंचतत्वापैकी एक जे आहेत तर ते अद्वैताचार्य आहेत. आता अद्वैताचार्य म्हणजे कोण आहेत नेमके ते आपण समजून घेणार आहोत. तर त्यांच्याविषयी थोडस जाणून घेऊया. अद्वैताचार्य हे जे आहेत तर ते पंचतत्वापैकी एक तर आहेतच, पण ते सदाशिव तत्व म्हणजे जो सदाशिव अवतार असतो भगवानांचा तर तो लीला करण्यासाठी वेगवेगळा जो आहे तर त्यासाठी त्याचा विस्तार रुद्र असं म्हणजे अवतार आणि त्या म्हणजे रुद्र अवतार आणि सदाशिव तत्व असं ते एकत्रित असतं. तर असं जे सदाशिव तत्व आहे किंवा ते रुद्र अवतार आहे तर ते खरं तर लीलासाठी विस्तार म्हणून ते तत्व आहे आणि ते सदाशिव तत्व आहे. आणि जे सदाशिव लोक आहेत तर तिथे जे आहे तर हे वास करत असतात आणि त्यांची भगवानाच्या संकीर्षण रूपावरती दृष्टी असते म्हणजे भगवानाच्या संकीर्षण रूपावर ध्यान करत असतात. मग आता हे विष्णू तत्व पण आहे म्हणजे महाविष्णू म्हणजे जे आपले पुरुष अवतार आहेत तर त्यापैकी जे कर्णोदक्षाई विष्णू होते ज्यांना आपण महाविष्णू तर हे म्हणजे कोण आहेत तर तथा म्हणजे त्यांचं आहे तर तो अवतार म्हणजे अद्वैताचार्य म्हणजे जेव्हा
भौतिक स्तरावर लीला करायच्या असतात, म्हणजे प्रभाव क्रिया असतात आणि भौतिक क्रिया. प्रभाव क्रिया म्हणजे काय, तर जे लीला कार्य असतं, जे वेगवेगळ्या लीला असतात, तर त्याशी संदर्भित जे असतात ते प्रभाव कार्य किंवा प्रभाव क्रिया असतात या महाविष्णू तत्वाच्या, म्हणजे ते विष्णू तत्वच आहे या मूळतः. आणि सदाशिव तत्व म्हणजे ते पण विष्णू तत्वच आहे, कारण भगवानांचा अवतार म्हणजे काय, तर तो कसा आहे, विष्णू तत्व आणि जीवतत्व यांच्या मधला अवतार. 84% गुण जे आहेत ते भगवान त्यांच्यामध्ये आहेत शिवजीमध्ये. मग तसंच हे विष्णू तत्व आहे. मग आता ज्या वेळेला भौतिक जगतात कार्य करत असतो त्यावेळेला ते अद्वैत या नावाने अवतार घेतात आणि अद्वैताचार्य यांच्या म्हणजे रूपामध्ये ते अवतार कार्य जे आहे तर ते सुरू राहतं, म्हणजे भौतिक स्तरावर ते कार्य असतं. तर त्यासाठी महाविष्णूंचा असा सहभाग असतो, भौतिक जगतामध्ये ते प्रकट होतात. मग आता असे जे अद्वैताचार्य आहेत, तर त्यांनी काय केलं तर त्यांनी तळमळीच्या प्रार्थना केल्या भगवानांच्या प्राकट्याविषयी. आणि त्यांनी जेव्हा अशा प्रार्थना केल्या तेव्हा चैतन्य महाप्रभूंचं या पृथ्वी तलावरती अवतरण झालं. म्हणजे काय की अद्वैताचार्यांच्या तळमळीच्या प्रार्थना हे अनेक जी कारण आहेत, बाह्यात्मक कारण आहेत चैतन्य महाप्रभूंच्या प्राकट्याची, तर त्यापैकी अद्वैताचार्यांच्या प्रार्थना आणि त्या तळमळीच्या प्रार्थना, तर हे कारण अत्यंत महत्वाचं आहे की जेव्हा अद्वैताचार्यांच्या प्रार्थनेमुळे चैतन्य महाप्रभू प्रकट झाले. मग अद्वैताचार्य म्हणजे काय, तर भक्त अवतार आहे, म्हणजे तो भक्ताच्या रूपात अवतार कसा असतो, तर हे प्रकट करणारे अद्वैताचार्य. मग अद्वैताचार्य हे जरी भक्तावतार स्वरूपात असले तरी ते भगवान यांची नेहमी, म्हणजे भगवान यांचंच नाव विष्णू तत्व म्हणजे विष्णू तत्व ते आहे. पण भगवान यांचे मूळ भगवान जे असलेलं पुरुषोत्तम भगवान चैतन्य महाप्रभू, तर त्यांचे सेवक म्हणून राहायला अद्वैताचार्यांना आनंद येतो. त्यांच्या चरणी ते प्रभू म्हणून शरण जातात. आता पुढे बघूया, पुढची स्लाइड बघूया. हो, त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण माताजी, पुढची स्लाइड घेऊया. हा, आपण श्री श्री राधा गोविंदाच्या चरणी सादर प्रणाम करूया, पंचतत्वाच्या चरणी सादर प्रणाम करूया आणि आजचा आपला अभ्यास आहे तर त्याची आपण सुरुवात करू. हा माताजी, पुढे जाऊ. याच्या पुढची स्लाइड. हा, आता चैतन्य महाप्रभूंची जी आपण आरती गातो, तर त्यामध्ये हे जे आहे तर हे ह्या ओळी दोन येतात. हम्म अद्वैताचार्यांविषयी. दया करो सीता तुसी अद्वैत गोसाई, तनिक पादों में पै चैतन्य निताई. अशा पद्धतीनेही म्हणजे जे आहे चैतन्य महाप्रभूंच्या आरती आपण गातो तर त्याच्यामध्ये हे वर्णन येतं. तर आता याचा अर्थ काय की दया करू सीतापती. सीतापती म्हणजे कोण, तर पुढे म्हटलं अद्वैत विचार म्हणजे ते विष्णू तत्व. आता सीतापती म्हणजे कोण, तर श्रीरामचंद्र जे आहेत ते. तर ह्या अर्थाने पण आणि त्याचबरोबर सीता ठाकुराणी हे नाव आहे अद्वैताचार्यांच्या पत्नीचं. तर महालक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीच्या त्या एक प्रकारचा अवतार आहेत. मग आता अद्वैताचार्य म्हणजे स्वतः विष्णू तत्व आहेत, म्हणजे श्रीराम तत्व, श्रीरामांसारखं असं आपण म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर त्यांची पत्नी म्हणजे लक्ष्मी तत्व आहे. तर त्यामुळं अशा पद्धतीनं राम सीता, तर ह्या दृष्टीने पण अर्थ आहे आणि दोन अर्थ आहेत त्याच्या. आणि अद्वैताचार्यांची पत्नी म्हणजे अद्वैत जेव्हा आचार्य भक्त अवतारात येतात विष्णू तत्व, त्यावेळेस त्यांच्या पत्नी माता लक्ष्मीच्या आहेत, तर त्यांची पत्नी म्हणून येतात. मग त्यांचं नाव आहे सीता ठाकूराणी. आणि अद्वैताचार्य खूप श्रीमंत असे धनिक ब्राह्मण होते आणि खूप त्यांना उत्तम ज्ञान होतं सगळ्या शास्त्रांचं वगैरे. आणि ते भागवताचे क्लास घेत असत आणि त्यांच्याकडे भरपूर आणि जे आहेत ते ऐकायला जात असत. म्हणजे चैतन्य महाप्रभूंचे जे विश्वरूप नावाचे जे बंधू आहेत तर ते क्लास ऐका म्हणजे ते त्यांच्या भागवताचा अभ्यास करण्यासाठी जात असत, त्यांच्याकडे बसायला असं जात असत. असे अनेक जण त्यांच्याकडून भागवताचा क्लास घेत असत. श्रीवास ठाकूर सुद्धा त्यांच्याकडून भागवत शिकण्यासाठी जात होते. म्हणजे असे अनेक भक्त जे आहेत ते अद्वैताचार्यांकडे जात असत. मग आता अद्वैताचार्यांना ही प्रार्थना आहे की दया करून म्हणजे माझ्यावर करुणा करा. हे सीतापती म्हणजे अद्वैत गोसाई म्हणजे काय, ते असे जे आहेत गोसाई पद्धतीने
की जे म्हणजे गोस्वामी म्हणजे काय ते इंद्रियांचे स्वामी आहेत असे जे आचार्य आहेत. की ज्यांनी आपल्या इंद्रियावर विजय मिळाला म्हणजे असे उच्च स्तराचे भगवानाचे भक्त पार्षद आहेत ते भगवानांचे प्रत्यक्ष भक्त अवतार आहेत. आणि तुमची कृपा मिळाल्यामुळे तव कृपा बले पाहिजे चैतन्य नित्य म्हणजे तुमची कृपा मिळाली तर मला निश्चित भगवान श्री चैतन्य आणि नित्यानंद प्रभूंची कृपा मिळेल अशा पद्धतीनेही प्रार्थना आहे. आणि नरोत्तमदास ठाकूरांची खूप छान प्रार्थना आहे याला कधी रोज म्हणतो चैतन्य महाप्रभूंच्या आरती अशा पद्धतीने. तर आपण नेहमी अद्वैताचार्यांना या दोन ओळी म्हणून प्रार्थना करतो. पुढे जाऊ. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा. मग आता अद्वैताचार्य जे आहे तर ते म्हणजे संयुक्त अवतार आहे महाविष्णू आणि सदाशिव तत्व जसं मी सांगितलं. आणि हे दोन्ही आणि त्यांचे जे दोन पत्नी आहेत म्हणजे सीता आणि जे आहेत सीता ठाकूराणी म्हणजे जे आहे ती आणि श्री म्हणजे लक्ष्मी माता लक्ष्मी. तर हे जे दोन्ही आहेत तर ही योगमायेच्या ज्या आहेत तर म्हणजे योगमायेच्या त्या ज्या आहेत तर त्या प्रतिकृती आपण म्हणू किंवा योगमायेचे त्या छाया पद्धतीनं ज्या आहेत तर त्या अवतरित झालेल्या आहेत म्हणजे योगमायेच्या त्या योगमाया शक्ती जी आहे भगवानांची आहे जी आध्यात्मिक शक्ती आहे तर त्या म्हणजे तिचं आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी जसं मी सांगितलं तसं यांचं मिळून ते अवतरण आहे. सीता आणि सीता ठाकूराणी आणि जे आहे ते माता श्रीलक्ष्मी अशा पद्धतीने ते जे आहे ते प्रकटीकरण आता पुढे जाऊ आपण. हा माझ्या ती पुढची स्लाइड घेऊया. हा मग अद्वैताचार्य जे आहेत तर त्यांचं नवग्राम नावाच्या खेड्यामध्ये ते आहे ते जन्म झाला म्हणजे सिल्लेट जिल्हा जो आहे तिथे नवग्राम नावाचं खेडेगाव होतं तिथे जन्म झाला. आणि ते जे होते ते वरेंद्र नावाचे ब्राह्मण होते त्यांचे पुत्र होते. म्हणजे म्हणजे वरेंद्र जे ब्राह्मण होते आणि कुबेर पंडित. हा तर म्हणजे त्यांना कुबेर पंडित असे म्हणायचे. म्हणजे आपण लक्षात ठेवूया की कुबेर पंडित जे आहेत तर आणि त्यांच्या माता ज्या आहेत त्या नाभादेवी त्यांचं नाव नाभादेवी. मग सिल्लेट जिल्ह्यामध्ये वरेंद्र ब्राह्मणांचे जे सुपुत्र होते. म्हणजे त्यांच्या आजोबांचं नाव आहे वरेंद्र तर त्यांचे सुपुत्र होते कुबेर पंडित किंवा कुबेर पंडित म्हणतात आणि त्यांची पत्नी म्हणजे त्यांची जी कुबेर पंडितांची पत्नी आहे तर ती नाभादेवी. तर यांना अद्वैताचार्य जे आहेत तर त्यांना पुत्र म्हणून लाभले. मग सिल्लेट जिल्ह्यामध्ये नवग्राम गावामध्ये त्यांचा जन्म झाला. मग आता त्यांचा जन्म जो आहे तर तो अमावस्येनंतर म्हणजे जो आहे तो 7व्या दिवशी झाला म्हणजे वद्य तिथीला वद्य सप्तमी असं म्हणून 1434 साली जो आहे इसवी सन 1434 साधारण तर त्या साली त्यांचा जन्म झाला. म्हणजे जे आहेत नित्यानंद प्रभूंच्या प्रकटीकरणाआधी जे आहेत तर ते अद्वैताचार्य प्रकट झाले होते. म्हणजे ते त्यांच्यापेक्षा बरेच मोठे आहेत वयाने आणि खूप आधी त्यांचा जन्म आहे त्यांच्या आधी म्हणजे 10-12 वर्ष जरी आधी. आणि नित्यानंद प्रभू हे स्वतः म्हणजे 12 वर्ष आधी प्रकट झाले होते चैतन्य महाप्रभूंच्या जन्माआधी म्हणजे अवतरणाआधी. तर अशा पद्धतीने भगवान यांची पार्षद जे आहेत ते पृथ्वी तलावर त्यांचं अवतार कार्य सुरू करण्यासाठी आधीच प्रकट झालेले होते. तर सर्वात आधी अद्वैताचार्य म्हणजे माधवेंद्र पुरी असे बरेच भक्त सगळ्या भागात प्रकट झाले. तर त्यामध्ये अद्वैताचार्य सुद्धा सुरुवातीला त्यांचं प्राकट्य झालं आणि त्यानंतर मग नित्यानंद प्रभूंचं प्राकट्य आहे त्यानंतर चैतन्य महाप्रभूंचं प्राकट्य आहे. तर हा भाग हिंदू घेतला पुढे चालू. आणि कधी झाला जन्म तर माघ महिन्यामध्ये झाला त्यांचा. तर माघ महिन्यामध्ये म्हणजे पौर्णिमा झाल्यानंतर जेव्हा चंद्र हळूहळू म्हणजे जो आहे तो चंद्राची कला जी आहे ती कमी कमी होत जाते तर माघ वद्य सप्तमीला त्यांचा जन्म झाला. पुढे बघा. हा मग पुढची स्लाइड घेऊया. मग आता जे अद्वैताचार्य आहेत तर त्यांचा जन्म 1434 मध्ये नाभाग्राम इथे झाला.
बंगालमधल्या कुबेरा पंडित आणि श्रीमती नाभादेवी यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. आता ते स्वतः जे होते ते नवग्राम किंवा नाभाग्राम पण म्हणतात त्या खेडेगावामधले जे होते. तर तिथले होते आणि श्री श्री जे ठिकाण जे आहे म्हणजे नाभाग्राम किंवा नवग्राम असं म्हटलं जातं. नाभाग्राम म्हणजे बचं ब म्हटलं जातं बंगाली भाषेत, म्हणजे नभाग्राम असं नाव आहे, पण आपण व उच्चार करतो. तर श्रीहट्ट म्हणून जे गाव आहे तर त्याच्या शेजारी हे नभाग्राम गाव आहे. आणि त्यानंतर म्हणजे ते जे आहे ते म्हणजे श्रीहट्ट गावाजवळच्या नभाग्राम मध्ये राहत होते. पण त्यानंतर ते जे आहे ते शांतीपुरा नावाचं जे ठिकाण आहे म्हणजे ते पण असं गाव आहे गंगा नदीच्या किनारी, तर तिथे ते जे आहेत ते स्थलांतरित झाले. मग आता श्री अद्वैताचार्य जे आहेत तर त्यांचं जे प्राकट्य आहे या ब्रह्मांडामध्ये किंवा या विश्वामध्ये, तर ते श्रीला माधवेंद्र पुरी, ईश्वरपुरी, त्याची माता आणि त्याचबरोबर श्री जगन्नाथ मिश्रा जे आहे, तर ह्यांच्यासोबत आहे. म्हणजे काय की चैतन्य महाप्रभूंच्या प्राकट्याआधी हे सगळ्यांचा वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं प्राकट्य झालं. म्हणजे कोणाकोणाचं तर माधवेंद्रपुरी, ईश्वरपुरी जे जे यांचे गुरु आहेत, चैतन्य महाप्रभूंचे गुरु बनवणार आहेत ते त्यांच्यासाठी माता म्हणजे त्यांच्या जे आई होऊन बनवणार आहेत त्या श्री जगदानंद मिश्रा म्हणजे त्यांचे जे वडील होणार आहेत. तर चैतन्य महाप्रभूंच्या प्रकटीकरणाआधी ही सगळी भगवानांच्या प्रकटीकरणाची पूर्वतयारी सुरू होती. मग आता श्री अद्वैताचार्य जे होते तर ते जे आहेत तर ते माधवेंद्र पुरी जे आहेत तर त्यांचे शिष्य आहेत, म्हणजे त्यांचे गुरु आहेत माधवेंद्र पुरी. आणि त्यामुळं असे जे माधवेंद्र पुरी आहेत तर ते त्यांचे गुरु आहेत अद्वैताचार्यांचे. आणि त्याचबरोबर माधवेंद्र पुरी जे आहेत तर त्यांचं खूप मोठं योगदान तर आहेच आपल्या भक्ती संप्रदायामध्ये किंवा आचार्य परंपरेमध्ये. पण त्याचबरोबर पंचतत्वामध्ये सुद्धा श्री आचार्य जे आहेत म्हणजे श्री अद्वैताचार्य तर ह्यांचं जे आहे तर ते एक तत्व म्हणून महत्व आहे. म्हणजे काय की पंचतत्वामध्ये श्री कृष्ण चैतन्य, प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद असं आपण पंचतत्व प्रणाम मंत्र म्हणतो. म्हणजे चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्या सगळ्या शक्तीविषयी ते प्रकट होतात. आणि चैतन्य महाप्रभूंना केलेला प्रणाम त्याच वेळी पूर्ण होतं जेव्हा आपण या पंचतत्वातल्या आचार्यांना प्रणाम करतो. कारण अद्वैताचार्य हे भक्त अवतार आहेत. नित्यानंद प्रभू हे स्वतः बलराम जे आहेत आध्यात्मिक त्यांची शक्ती जे अद्वैताचार्य जे आहेत ते स्वतः भक्त अवतार आहेत. तर पंडित म्हणजे त्यांचे भक्ताची शक्ती आहे. तर श्रीवास पंडित म्हणजे भक्तांचा प्रमुख नेता आहे. म्हणजे प्रत्यक्ष भक्तांचा प्रमुख नेता किंवा जीवात्म्यांचा प्रमुख असा नेता म्हणजे भक्ती मध्ये करणाऱ्यामध्ये जो आहे तो जीवात्म्यांचं एक नेतृत्व करणारा असं. तर ह्या सर्वांना प्रणाम केल्याशिवाय चैतन्य महाप्रभूंना प्रणाम पूर्ण होत नाही. कारण ही जी भगवान यांची ती विविध शक्ती तत्व प्रकट होतात. आणि भगवान यांच्या वेगवेगळ्या शक्ती आहेत तर त्यानुसार चैतन्य महाप्रभू जेव्हा कार्य करायला येतात तेव्हा त्यांच्या अंतरंग शक्तीच्या माध्यमातून कार्य करतात. मग अंतरंग शक्तीच्या माध्यमातून कसं कार्य होतं तर तिचे प्रकार आहेत. आल्हादिनी शक्ती, त्यानंतर संवित शक्ती आणि संधिनी शक्ती. मग आपण हे अभ्यासतो. मग आता आल्हादिनी शक्ती म्हणजे त्यांची काय आनंद देणारी म्हणजे त्यांचं प्राकट्य आणि त्यांच्या वेगळ्या लीला जे आहेत ते घडवणारे. आणि मग जी आहे संधिनी शक्ती ती त्यांचं अस्तित्व सिद्ध करणारी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या अवतार. आणि ह्या दोघांच्या कार्यामुळे जे आहे तर ते कार्य घडत असतं. भगवान यांच्या विविध शक्ती असंख्य आहेत त्यापैकी ह्या दोन शक्तींच्या माध्यमातून हे कार्य घडत असतं. आणि ह्या दोन शक्ती कार्यरत होतात आणि म्हणून आपल्याला जे आहे तर ते भगवान यांची कृपा मिळत असते. आणि म्हणून पंचतत्वाला प्रणाम केल्याशिवाय भगवानाच्या शक्ती ज्या आहेत आणि भगवान हे अभिन्न आहेत. म्हणजे शक्ती आणि शक्तिमान ठीक आहे यांच्यामध्ये फरक नाहीये. म्हणजे शक्तिमान ची शक्ती निशी तो असतो आणि शक्तीचं महत्व शक्तिमानाशिवाय असू शकत नाही. म्हणजेच पंचतत्व जे आहे त्यांच्याशिवाय हा चैतन्य महाप्रभूंना म्हणून प्रणाम हा जो आहे पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून भगवान यांच्या शक्तीच नाही म्हणजे पंचतत्वात तेव्हा आपण मंत्र म्हणतो
भगवान चैतन्य यांच्यासाठी. तर त्याच वेळेला त्यांना आपलं जे प्रणाम असतो किंवा आपलं वंदन असतं तर ते पूर्ण होतं. म्हणून आपण नेहमी चैतन्य महाप्रभूंना प्रणाम करताना हा पंचतत्व मंत्र म्हणून जो आहे त्यांना प्रणाम कर. म्हणजे आपण जेव्हा दंड प्रणाम म्हणतो प्रभूजी किंवा माताजी पंचांग प्रणाम म्हणतो त्यावेळेला पण पंचतत्वाला प्रणाम करत असताना हा पंचतत्व महामंत्र म्हणावा म्हणजे त्यांना तो पूर्ण होतो. आणि पंचतत्व प्रणाम मंत्र जे आहे तर ह्याचं दुसरं कार्य म्हणजे आपल्याला संरक्षण मिळतं आपल्या अपराधांपासून किंवा जे नामापराध आहेत तर ते ह्याला लागू होत नाही आणि म्हणून तत्व प्रणाम मंत्र जर म्हटला तर आपलं जे जप आहे तर तो अत्यंत चांगला व्हायला ध्यानपूर्वक व्हायला मदत होते. म्हणजे आपल्यासारखे पतित जीवांना एवढी क्षमता नाहीये की आपल्या जपामध्ये येणारे अडथळे दूर होतील किंवा आपल्या जपावरचं जे ध्यान आहे म्हणजे आपण कानाने तो ऐकतो जप आणि म्हणतो तोंडाने. तर तोंडाने म्हणलेलं जपाचे जे अक्षर आहेत ते आपल्याला कानाने ऐकून ती हृदयापर्यंत पोहोचून आपल्या हृदयाची शुद्धी व्हावी. तर अशा पद्धतीचं आपल्यामध्ये पात्रता नाही. पण पंचतत्वातले जे आचार्य आहेत त्यांच्या कृपेमुळं त्यांच्या करुणेमुळं आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि नामापराधाचा दोष लागत नाही. अन्यथा हे नामापराध फार भयंकर आहेत आणि ह्यासाठी आपण पंचतत्वाचे जे आहे तर ते आधी उच्चारण करावं आणि त्यानंतर आपला जप करावा. पुढे जाऊन मध्ये पंचतत्वामध्ये प्रमुख भूमिका असलेले कोण आहेत तर अद्वैताचार्य. म्हणजे भगवान यांना जसं तुम्ही प्रकट व्हा असं म्हणून त्यांनी तळमळीच्या प्रार्थना केल्या तसं चैतन्य भागवतामध्ये उल्लेख येतो की भगवान यांना आता तुम्ही अवतार समाप्ती करा असं पण त्यांनी जे आहे तर ती सूचना दिली होती. म्हणजे सांकेतिक पद्धतीने सूचना दिली होती. म्हणजे जसं तळमळीच्या प्रार्थना त्यांनी केल्या क्षमस्व भगवानांना तळमळीच्या प्रार्थना त्यांनी जसे केल्या तसं तुम्ही आता अवतार कार्य समाप्ती करा. तुमचं जे कार्य आहे ते करून झालेलं आहे. त्यांची सांकेतिक भाषेत त्यांनी सूचना दिली होती. म्हणजे जो आता तुम्हाला जो म्हणजे अन्न जे त्यांचं अन्नपात्र आहे तर त्या थाळीमध्ये तुम्हाला जो भात वाढलाय तर तो आता त्याचं कार्य करून म्हणजे तो आता संपलाय. म्हणजे तुमचं कार्य करून आता संपलंय. तुम्हाला जे कार्य करण्यासाठी तुमचा अवतार म्हणून तुम्ही आलात आणि त्यामुळे आता तुम्ही परत जायला हरकत नाही. तर आता तुमचा तो भात म्हणजे जो आहे तो खाऊन संपलाय. आणि तुमचं कार्य पूर्ण झालेलं आहे तर तुम्ही आता म्हणजे उठून हात धुवायला हरकत नाही अशा पद्धतीने त्यांनी जे आहे तर त्यांना मार्गदर्शन केलं होतं. म्हणजे भगवान यांचं जे प्राकट्य आहे तर त्यासाठी पण अद्वैताचार्यांच्या तळमळीच्या प्रार्थना हे त्यापैकी एक कारण आहे. तर त्याचबरोबर भगवान जे आहेत तर त्यांच्या अवतार समाप्तीचे सुद्धा सांकेतिक जे आहेत तर ते भाषेमध्ये मार्गदर्शन करणारे किंवा संकेत देणारे त्यांचं जे आता अवतार कार्य समाप्ती होणार आहे तर त्यासाठी पण संकेत देणारे अद्वैत आचार्य जे आहेत तर त्यांची भूमिका आहे. मग आता पंचतत्वातले हे जे प्रमुख तत्व म्हणून मानलं जातं. पुढे जाऊ आपण. हा होती पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. तर आता आपण ही स्लाइड अभ्यासूया. तर अद्वैत आचार्य जे आहेत तर त्यांनी वेदांचा खूप सखोल असा अभ्यास केलेला होता आणि वैदिक शास्त्रांचा म्हणजे ते त्यांना खूप तज्ञ म्हणजे असे खूप म्हणजे प्रगाढ ते पंडित होते ते आणि
त्यांनी हे जे सगळं ज्ञान संपादन केलं होतं, तर त्यामुळे त्यांना जी आहे तर ती पदवी देण्यात आली होती. त्यांना संताचार्य असं म्हटलं जायचं. किंवा ते जे होते तर ते फुलवंती जे गाव आहे शांतीपुराच्या जवळ. तर शांतीपुराच्या अगदी जवळच आहे ते खेडेगाव. आणि तिथून त्यांना जे आहे ते संतांचे आचार्य सगळ्या म्हणून संताचार्य अशी त्यांना पदवी जी आहे तर ते मिळाले होते. म्हणजे त्यांना थोडक्यात म्हणू की आध्यात्मिक जगतातला किताब आहे आचार्य. आणि अद्वैत जे आहे तर ते म्हणजे अभिन्न, भगवान यांच्यापासून अभिन्न असा त्याचा अर्थ होतो. मग असे जे अद्वैत आहे ते जे आहेत तर ते म्हणजे अत्यंत उत्तम असे पंडित होते आणि प्रगाढ असे त्यांचं ज्ञान होतं. आणि म्हणून ते आचार्य स्तरावर आहेत, आचार्याची भूमिका निभावतात आणि म्हणून त्यांना अद्वैताचार्य असं म्हटलं जातं पहा. आणि त्यांना ही जी पदवी आहे किंवा हा जो किताब आहे तर तिथून जवळच फुलवती नावाचं जे खेडेगाव आहे तर तिथल्या लोकांच्या जे आहे तर त्यांच्याकडून त्यांना हा किताब मिळाला होता. मग आता गौरांग महाप्रभूंच्या अवतरणापूर्वी जे आहे तर अद्वैत आचार्य जे आहेत तर त्यांनी का प्रार्थना केल्या त्याचे कारण आहे तर सगळे जे वैष्णव भक्त आहेत तर ते नवद्वीपामध्ये म्हणजे त्यावेळची स्थिती कशी होती ते आपण समजून घेऊ. ते सगळे जे वैष्णव भक्त आहेत ते नवद्वीप मध्ये एकत्र जमत असतात अद्वैताचार्यांच्या घरी, बरं का. आणि मग तिथे अद्वैताचार्य जे आहेत तर ते त्यांना वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करत असतात. आणि तिथं त्यांच्या भेटी होत असतात आणि मग अद्वैताचार्य जे आहेत तर ते त्यांना जे आहेत तर ते भगवद्गीता आणि भागवत जे आहे ते शिकवत असतात. म्हणजे सगळे स्कॉलरली जे लोक होते म्हणजे सगळे जे असे उत्तम आध्यात्मिक व्यासंग असलेले होते ते अद्वैताचार्यांच्या घरी जमायचे त्या काळामध्ये जे सगळे वैष्णव भक्त होते. आणि तिथं रोज भगवद्गीता आणि भागवताचे प्रवचनाचे क्लासेस पद्धतीने म्हणजे अशा पद्धतीने अद्वैताचार्य त्यांना मार्गदर्शन करायचे. त्यामुळे त्यांना अनेक अनुयायी होते. मग असे जे भक्त होते तर त्यांच्यासोबत म्हणजे कृष्ण कथा करण्यासाठी त्याचबरोबर भगवान यांची अर्चना करण्यासाठी पूजा करण्यासाठी किंवा कृष्णांच्या पवित्र नामाचा जप करण्यासाठी अशा पद्धतीनं जे आहे तर ते तिथे त्यांचे भक्त मंडळी म्हणजे त्यांचे जे शिष्य होते किंवा त्यांचे अनुयायी होते तर ते तिथे जमत असत आणि तिथे हा कार्यक्रम चालत असे. मग चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांचे जे मोठे बंधू आहेत विश्वरूप तर ते देखील तिथे जे आहेत ते रोज अगदी नियमितपणे जायचे अद्वैताचार्यांच्या घरी. आणि तिथे भागवताचा जे त्यांचा वर्ग असते तर तिथे ते अभ्यास करायचे, त्याच्यावर तिथे जाऊन जप करायचे किंवा वेळ असा की घरातून तिथे जायचे म्हणजे तिथे संकीर्तन करायचे म्हणजे आध्यात्मिक स्तरावरचे जे त्यांचे साधनेचे प्रयत्न होते तर ते तिथे होत असत. मग अशा पद्धतीने अद्वैताचार्यांच्या घरी संपूर्णतः म्हणजे आध्यात्मिक ते केंद्रच बनलं होतं आणि तिथले एक आचार्य म्हणून गुरु म्हणून म्हणजे त्यांचं कार्य केलं होतं आणि म्हणून त्यांना हा किताब जो आहे तो मिळालेला आहे. मग अद्वैताचार्य जे होते तर त्यांचं जे आहे त्यांचं जे म्हणजे आपण म्हणू की त्यांचं जे एक मध्यमवयीन गृहस्थ म्हणून जे आयुष्य आहे ते सगळं शांतीपुरामध्ये व्यतीत झालं. म्हणजे त्यांच्या पत्नी आणि ते जे आहेत तर ते शांतीपुरामध्ये स्थलांतरित झाले होते. आणि म्हणून त्यावेळेला जे आहेत अद्वैताचार्य जे आहेत तर ते जे होते तर त्यांना अत्यंत आदराचं असं स्थान होतं भक्ती विश्वामध्ये. आणि त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून म्हणजे जे काही भक्तीचा प्रचार प्रसाराचं कार्य होतं ते कृष्णांचा प्रचार प्रसाराचं तर त्यामुळं एक वैष्णवांचा संघ छोटासा बनला होता. त्यांच्या घरी जे भक्त वैष्णव यायचे वेगवेगळे आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं जे काम आहे भक्ती मार्गावर आणि त्यांना म्हणजे भक्ती मार्गावर पुढे जाण्यासाठी जे मार्गदर्शन असायचं भगवद्गीतेच्या माध्यमातून ते अद्वैताचार्य करायचे आणि अत्यंत प्रेमाने म्हणजे सेवा म्हणून करायचे. म्हणजे पहा ते इस्कॉनची जी इस्कॉन संस्थेचे जे प्रचार प्रसाराचं कार्य आहे ना तर त्याची पाळंमुळं ह्या आचार्यांच्या जे आहेत त्या कार्यामध्येच आहे. म्हणजे अद्वैताचार्यांचं त्या काळात भगवद्गीता भागवताचं प्रचाराचं कार्य सुरू होतं. म्हणजे काय की आपल्या पूर्वज त्या आचार्यांनी दिलेल्या चरणचिन्हांचं अनुसरण म्हणून म्हणजे आणि जी आवश्यकता आहे कलियुगाची तर त्यानुसार ते प्रचार प्रसाराचं कार्य करत होते आणि अशा पद्धतीनं
छोटासा वैष्णव संघच म्हणजे तयार त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाला होता की ज्याचे ते आचार्य होते. मग हेच कार्य मोठ्या व्यापक प्रमाणावरती जे आहे ते श्रील प्रभुपादांनी केले. पहा म्हणजे हे जे शिकवण आहे म्हणजे ते कृष्णांपर्यंत गौडीय वैष्णव परंपरेने ते ज्ञान आहे ते कृष्णांकडून आले. पहा आणि कृष्णांकडून जसं आहे तसं कृष्णांनी जे आहे ते ज्ञान ब्रह्माजींना दिलं, ब्रह्माजींनी नारद मुनींना दिलं, नारद मुनींनी हे जे ज्ञान आहे ते व्यास मुनींना दिलं, व्यास मुनींनी हे ज्ञान मध्वाचार्यांचे अनेक शिष्य होते, लक्ष्मी तीर्थ प्रसन्न होते, बरेच होते म्हणजे वेगवेगळी नाव आहेत त्यांची. मग त्यांच्याकडून हे ज्ञान जे आहे ते वेगवेगळ्या म्हणजे भक्तांना ईश्वरपुरी आहेत, माधवेंद्रपुरी आहेत त्यांना गेलं. मग त्यानंतर ह्या पंचतत्वापैकी अद्वैताचार्य आहेत, श्रीवास पंडित आहेत, त्यानंतर याच परंपरेमध्ये चैतन्य महाप्रभू येतात. तर ह्यांच्यापर्यंत हे सगळं ज्ञान आलं. गदाधर पंडित आहेत, असे बरेच पंचतत्वातले म्हणजे सगळे जे आहेत. मग त्यानंतर हे जे ज्ञान आहे ते पुढे जाऊन जे आहेत तर अं, जगन्नाथ दास बापजी, त्यानंतर गौरी किशोरी दास बापजी, त्यानंतर भक्तिविनोद ठाकूर त्यांच्यापर्यंत आलं. मग भक्तिविनोद ठाकूरांकडून भक्ती सिद्धांत सरस्वतींपर्यंत आलं आणि त्यानंतर हे ज्ञान आहे ते शिल प्रभुपादांपर्यंत म्हणजे जसं आहे तसं. त्यामुळं त्यांनी देखील शिल प्रभुपादांनी काय केलं, भागवत आणि भगवद्गीतेचा जो आहे तो प्रचार प्रसार केला. पहा आणि विश्व संघटन बनवलं. मग हे आपण समजून घेऊया म्हणजे एकाच प्रकारचं कार्य करायचं जे आहे तर परंपरेतनं जे आहे तर ते अशा पद्धतीने एकाच प्रकारचं कार्य हे सिद्ध होत असतं. म्हणजे परंपरा ही आहे कशासाठी असते तर ते वैदिक ज्ञान आहे तर त्याचं संवर्धन तर होतच, त्यामुळं आणि संरक्षण पण मिळते, सुरक्षित छत मिळतं त्या ज्ञानाला. त्यामुळे ते पुढं जसं आहे तसं त्या शिष्य उत्तराधिकार परंपरेनं दिलं जातं. मग त्यानुसार जे आहेत की चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की माझा सेनापती येईल आणि तो कार्य करेल. हे जे भक्तीपासून दूर केलेले सगळे लोक आहेत त्यांना पुन्हा भक्तीमध्ये आणण्यासाठी जे आहेत तर ते माझा सेनापती येईल आणि तो पाश्चात्य देशामध्ये कार्य करेल. अब घर जा रहे हैं? घर जा वहां से बिल करो. ठीक. तर अशा पद्धतीने त्यांचं जे आहे ते कार्य आपण पाहतो. म्हणजे त्यांनी जे आहे ते लिहून ठेवलं होतं देवीदास ठाकरेंना की म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी सांगून ठेवलं की माझा सेनापती येऊन अशा पद्धतीचं कार्य करेल की जे जे चैतन्य महाप्रभूंची शिकवण होते आणि त्यानुसार जे आहे शिलप्रपादांनी कार्य केलं. मग आता इथे आपण समजून घेऊया की त्यांच्या भोवती जे वेगवेगळे लोक होते ते भौतिक क्लेशाने ग्रासलेले होते आणि ते सगळे म्हणजे जे होते ते भौतिक संपत्ती आणि भौतिक जीवन जे आहे तर ह्यामध्ये सगळे रस घेणारे असे होते. म्हणजे आजूबाजूला परिस्थिती कशी होती, जे हे सगळी परिस्थिती पाहून अद्वैताचार्यांना खूप क्लेश झाले, खूप दुःख वाटलं आणि मग अद्वैताचार्यांनी प्रार्थना केली. भगवान जे आहेत तर त्यांना अनेक महिने प्रार्थना केली आणि मग त्यांनी काय केलं तर त्यांचं म्हणजे त्यांनी काय केलं त्यांच्या म्हणजे शालिग्राम शिला होती. तर ते तिला म्हणजे काय केलं तर त्यांनी एक तुलसी दल वाहिलं आणि गंगेचं पवित्र जे पाणी आहे म्हणजे जल जे आहे तर ते अर्पण केलं आणि रोज ते गंगेच्या जलाने त्याला अभिषेक करायचे आणि रोज तुलसी दल व्हायचे आणि अत्यंत तळमळीची प्रार्थना करायची की भौतिक जगत आहे ते अत्यंत म्हणजे दुःखाने ग्रासलेले आहे सगळे ह्याला आणि भौतिक जे आहेत तर त्या इच्छा लालसानी हे सगळे बाधित आहेत आणि पथभ्रष्ट लोक आहेत, त्यांना ना भगवान यांच्याविषयी आपलं नातेसंबंधाची जाणीव आहे ना त्यांना आपली वास्तविक स्थितीचं ज्ञान आहे आणि त्यामुळे हे अगदी म्हणजे जे असं जे आहे म्हणजे क्षणभंगुर असं आध्यात्मिक जगत आहे आणि तिथले जे क्षमस्व भौतिक जगत क्षणभंगुर आहे आणि तिथले जे लाभ आहेत तिथले क्षणभंगुर आहेत. पण त्यासाठी हे सगळे लोक त्याच्याच पाठीमागे लागले, अशा क्षणिक सुखाचा संपत्ती आणि अशा क्षणिक सुख आहेत त्यांचा पाठपुरावा करतात आणि मग त्यांची ही परिस्थिती पाहून त्यांना अत्यंत मनाला वेदना आणि क्लेश झाले. या परिस्थितीतून त्यांना बाहेर काढून आपण भक्तिमय प्रेममय सेवेच्या स्तरावर आणलं पाहिजे. मग यासाठी भगवान म्हणजे हे कार्य जे आहे तर ते तुम्हीच करू शकता आणि यासाठी त्यांनी तळमळीने
ज्या आहेत त्या प्रार्थना केल्या. मग आता अं, जे अद्वैताचार्य आहेत तर त्यांनी अत्यंत तळमळीच्या अशा प्रार्थना केल्या भगवानांना, की म्हणजे तुम्ही प्रकट व्हा. आणि इतक्या म्हणजे तळमळीने त्यांनी प्रार्थना केल्या की भगवानांच्या प्राकट्यासाठी म्हणजे त्यांना जे आहेत तर ते अश्रू येत असत. म्हणजे त्या तळमळीच्या प्रार्थना करताना अत्यंत आर्त अशा तळमळीचा म्हणजे जो आहे अं, तर तो त्यांच्या हृदयापासून आलेला जो आवाज असायचा किंवा तो हृदयापासून अत्यंत तळमळीने मारलेली भगवानांना ती हाक असायची. तर ती सुद्धा ब्रह्मांड भेदून जी आहे तर ती वैकुंठ लोकांपर्यंत पोहोचली. म्हणजे त्याचा जो प्रतिध्वनी आहे तर तो त्यांच्या तळमळीचा जो ध्वनी आहे तो आपण म्हणतो ना, त्या ध्वनीपासून उमटणारा प्रतिध्वनी जो आहे तर तो वैकुंठ लोकांपर्यंत जिथे भगवान यांचा वास आहे, गोलोक वृंदावन की जे सर्वश्रेष्ठ वैकुंठ आहे. तर तिथे जाऊन चैतन्य जे आहेत जे जे भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांच्या कानापर्यंत तो पोहोचला. आणि श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांनी मग प्रकट व्हायचं ठरवलं की आता श्रीकृष्णांनी अद्वैताचार्यांच्या जे आहेत तळमळीच्या प्रार्थना ज्या आहेत तर त्या ऐकून ठरवलं की आता त्यांनी मायापूर या ठिकाणी म्हणजे जे पश्चिम बंगाल मधलं मायापूर ठिकाण आहे, तर तिथं श्री जगन्नाथ मिश्रा आणि शची माता यांच्या पोटी आपण आता अवतरित व्हायचं, प्रकट व्हायचं अशा पद्धतीने जे आहे तर तो निर्णय घेतला. म्हणजे पहा, आपली प्रार्थना इतकी तळमळीची असावी ना की भगवान यांना आपण त्या तळमळीने जर बोलावलं तर भगवान का नाही येणार. म्हणजे असं जे आहे अं, तर आपल्याला अद्वैताचार्यांच्या उदाहरणातून समजून येतं. म्हणजे असं नाही की भगवान जे आहेत ते त्यांना आपला भाव नाही समजत. तर भगवानांना भावग्राही जनार्दन म्हणतात. म्हणजे तुमचा भाव आणि प्रेमच भगवानांना जे आहे तर ते जाणून घ्यायचं असतं. तुम्ही कशा पद्धतीने सेवा करता आहात ह्यापेक्षा म्हणजे त्या सेवेमध्ये त्रुटी राहतील किंवा चुका होतील किंवा ती तुम्हाला नीट करता पण येईल, पण तुमचा सेवेचा भाव आणि भगवानांच्या विषयी प्रेम म्हणजे त्यांना संतुष्ट करण्यासाठी ते सगळे प्रयत्न हेच आपल्याला भगवानांच्या कृपेस पात्र करत असतात. पहा, म्हणजे आपल्याला खूप काही येत नसतं, आपण काही खूप काही सेवा केलेली नसते किंवा आपल्याला काही खूप ज्ञान पण नसतं बरं का, म्हणजे आपली तितकी पात्रता पण नाही. पण जसं आपण पाहतो की नाही की बाळाचं धुडू पावलं टाकायला लागल्यावर थोडीशी पावलं अशी जी आहेत ती वाकडी तिकडी पडतात. मग कधी त्याचं तोल जातो आणि बाळ पडतं पण जेव्हा पहिल्यांदा पाऊल टाकायला लागतं. मग तसं आहे आपलं. अशी आपण पावलं टाकतोय भक्ती मार्गामध्ये अडखळत आणि ती आपली अशी दुडकी पावलं आहेत अगदी. म्हणजे फारसं ज्ञान नाही आपल्याला किंवा तितकं आपल्याला आपल्यामध्ये अशी काही कुठली शक्ती नाही आहे की आपल्याला म्हणजे खूप काहीतरी आध्यात्मिक स्तरावर आपण उच्च कोटीचे शुद्ध होतो. असंही नाही आपलं. म्हणजे अशी कुठलीच गोष्ट नाहीये की जी भगवानांना सुखावून भगवानांची कृपा होईल. मग तरी देखील भगवान आपल्यावर संतुष्ट होत आहेत आणि कृपा करतात. म्हणजे काय की आपण कुठलीही पात्र त्याचे म्हणजे नाही आहोत तरी पण भगवान यांची कृपा होते. मग ह्याच्यातून आपण जाणून घेऊया की भगवान आपला प्रयत्नच पाहतात आणि तो प्रयत्न आहे ना त्यांनी सुखावून जातात. जसे एखादे वडील असतात ते मुलांना ते काही कार्य येतच नसतं. म्हणजे पहिलं अक्षर गिरवायला आपण शिकतो तर आपल्या हाताला धरून आपल्या बोटाला धरून आपले आई वडीलच गिरवतात ते पाठीवरती आणि वा वा काय छान काढलं ह बाळा तू असं म्हणतात. मग तसंच कृष्ण करतात. आपण त्यांची सुपुत्र सुपुत्रीच आहोत, त्यांची लाडकी आपण बाळच आहोत. तर काय करतात स्वतः साक्षी असतात भगवान आपल्या हृदयात. हो की नाही. मग भगवानाच्या इच्छेशिवाय कुठलंच कार्य घडत नाही. म्हणजे गवताचं पात सुद्धा हलत नाही. मग भगवान स्वतःच प्रत्येक कार्य करायची प्रेरणा देतात. ज्या गोष्टी आहेत आवश्यक ते कार्य करण्यासाठी ते स्मरण करून देतात. त्या गोष्टी ज्या आवश्यक आहेत ज्या अनावश्यक आहेत त्याचे स्मरण करून देतात. भगवानच ते कार्य आपल्याकडून करून घेतात आणि पुन्हा ते कार्य केल्याबद्दल वा वा किती छान कार्य केलं म्हणून शाबासकी म्हणून कृपा करत असतात. म्हणजे भगवानच सगळं जे आहे ते घडवून आणत असतात. भगवानांच्या कृपेनेच ते कळत असतात, भगवानाच्या इच्छेने. अन्यथा आपण आपल्या इच्छेने काहीच नाही करू शकत. म्हणजे आपण एखादी गोष्ट करायची झाली तर त्यासाठी आपल्याला यत्न करावे लागतात आणि एवढं करून ती गोष्ट होईल अशी नाही जसं आपण ठरवलंय. पण भगवानांचं असं नाही आहे. त्यांनी नुसती इच्छा केली तरी भौतिक सृष्टी प्रकट होते. म्हणजे भगवानांच्या कार्यामध्ये आणि आपल्या कार्यामध्ये हा फरक आहे. म्हणजे आपण जे आहे ते काही करू नाही शकत. म्हणजे अशा पद्धतीचे आपण बद्ध जीव आहोत.
आणि पूर्णतः आपण भगवानांच्या कृपेवरतीच अवलंबून आहोत. मग आपली ही परिस्थिती आहे, जी वास्तविक आपली स्थिती आहे जीवात्मा म्हणून, ही जेव्हा आपल्याला लक्षात येईल तेव्हा आपण काय करू, त्या क्षणी भगवानांच्या चरणी शरण जाऊ. मग हे होणं अपेक्षित आहे. पण असं न होता क्षणभर मिळणारं भौतिक सुख, म्हणजे आपण भ्रमामध्येच असतो, ते माया म्हणजे क्षणभर मिळणारं भौतिक जगातलं सुख, आणि त्याचाच पाठलाग करत असतो आणि तेच मिळवण्यासाठी तळमळत असतो. आणि भगवान यांची कृपा व्हावी किंवा भगवान जे आहेत तर त्यांच्या कृपेस पात्र व्हावं म्हणून कधी आपल्याला तळमळ वाटतच नाही, आपलं असं होतं. तर हे कसं आहे की जसं आपल्याला हे सोप्या पद्धतीने समजून घेतात की रात्री आपल्याला स्वप्न पडतं, तर ते स्वप्न होतं म्हणून आपण सगळे विसरून जातो आणि हसून सोडून देतो. अरे मला असं स्वप्न पडलं होतं की मी असं स्वप्नामध्ये खूप काहीतरी मिळवलंय किंवा खूप श्रीमंत झालंय, असं काहीतरी आपल्याला पडलं स्वप्न उदाहरणार्थ, तर आपण काय म्हणतो ते स्वप्न होतं. मग तसं दिवसाचं स्वप्न म्हणजे आपलं हे भौतिक जीवन आहे. मग हे का बरं आपण विसरून जात नाही आणि कृष्णांच्या कृपेस का नाही पात्र होत? म्हणजे आपण हे दिवसाचे आपलं जे कार्य होत आहे हे सगळं भौतिक जगतातला भ्रम, म्हणजे भौतिक जग म्हणजे भ्रमच आहे आपला, मायेचा भ्रम आहे. आणि निर्माण केलेलं मायेनं म्हणजे ती आपली भ्रमस्थिती आहे. म्हणजे एक प्रकारचं हे दिवसाचं स्वप्नच आहे ना, म्हणजे विसरून जाऊन आपण भक्तीने प्रेमने सेवेचे तळमळीचे प्रयत्न का बरं करत नाही, अशा पद्धतीनं आपलं कार्य होणं आवश्यक आहे. मग हे जे होते त्यांच्या आजूबाजूचा समाज यांची परिस्थिती अशी होती, तर त्यामुळे अद्वैताचार्य जे आहेत, ते अत्यंत दुःखी कष्टी होते. ते अत्यंत तळमळीने प्रार्थना केल्या, म्हणजे ब्रह्मांड भ्रमिते कोण, भाग्यवान जीव असं म्हटल्यानं, म्हणजे तर भक्तिलता जी आहे तर त्याची जी आहे ते ब्रह्मांड भेदून जी आहे तर ती जी आहे तर गोलोक वृंदावनमध्ये जिथे कृष्ण राहतात तिथं पोहोचते. आणि ती कधी ज्यावेळेला गुरुकृपा होते तेव्हा माधुर्याच्या कृपरंपरेत करत आहेत त्याचबरोबर भक्त अवतार आहेत. आणि त्यांच्या या तळमळीच्या प्रार्थना इतक्या आर्ततेच्या होत्या की त्या ब्रह्मांडाचं वेष्टन जे आहे, म्हणजे वेगवेगळे 7 जे वेष्टन आहेत तर ते भेटून जिथे भगवान श्रीकृष्ण राहतात गोलोक वृंदावनमध्ये अंतस्थ भाग आहे वैकुंठाचा, आणि तिथे ब्रजभूमीमध्ये साक्षात गजेंद्र नंद म्हणजे श्रीकृष्ण वास करतात, तर तिथपर्यंत पोहोचली गोविंद जे आहेत तर ते तिथं वास्तव करतात, ज्यांना श्रीकृष्ण या नावाने आपण ओळखतो, ते तिथपर्यंत पोहोचले. आणि त्यांनी काय ठरवलं, आता आपण जे आहे नवद्वीप मायापूरमध्ये स्वतःच जे आहे तर ते प्राकट्य घडवायचं, त्या दृष्टीने जे आहे गजानन मिश्र यांच्या पोटी त्यांनी प्रकट व्हायचं ठरवलं. आता पुढे जाऊ आपण. आता जे इथे थांबूया आपण आज 4:30 ला आपण रेकॉर्डिंग स्टॉप करूया. हा लक्षात